नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. विद्युत दरवाढीच्या विरोधात कारवार बंदाक उत्स्फूर्त प्रतिसाद. कारवार. कर्नाटक राज्यात असहज रीतीन विद्युत शुल्क वाढीव कारणान सरकाराल्या कृतीचो निषेध करून कारवारच्या चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीज तर्फेन बंदाक उत्स्फूर्त असो प्रतिसाद मेळ्ळो. कारवारच्या हॉटेल, कपड्या दुकान आणि इतर व्यापाऱ्यांन, किरकोळ फुटपाथ व्यापाऱ्यांन, वाणिज्य संस्थेच्या व्यापाऱ्यांन आपली दुकानां बंद दवरून सरकाराविरुद्ध घोषणा दितेर कारवारच्या सविता सर्कला कडच्यान हजारांशी व्यापाऱ्यांन मिरवणूक काढून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वचून विद्युत दरवाढीच्या प्रकाराचेर आक्षेप व्यक्त करून जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टी हांकां अर्ज दिवन विद्युत दर कमी करचे बरोबर विद्युत परत संपर्क वचून व्यत्यय जावची सुदारणा करूं जाय अशी अर्ज दिवन मागणी केली. या आंदोलनाक ऑटो आणि टेम्पो चालकांन आपापलो धंदो बंद दवरून या मिरवणुकीत भाग घेयलो. कारवार वाणिज्य संस्थेचे अध्यक्ष जितेंद्र थन्ना, प्रमुख अजय सावकार, नगरसभा सदस्य डॉक्टर नितीन पिकळे, कारवार हॉटेल आणि रेस्टॉरंट असोसिएशनचे अध्यक्ष श्याम सुंदर बासूर आणि इतर बीजेपी कार्यकर्त्यांनी भाग घेयलो. अखेर या कारवार बंदच्या पुकारिल्ल्या आंदोलनाक बरो प्रतिसाद मेळ्ळो अशें कळ्ळां. परत आणि आम्ही अजून मीटिंग जाऊच त्यांच्या वेळा आपण म्हणला मीटिंग होतो आम्ही परत आणि डिस्कशन कमी करता दुसरं सुद्धा सगळं हेस्कॉमात our day to manage their day-to-day affairs. Plus, we have just recovered from COVID. 2 years we have faced. Let the government speak anything. The national government of the state. रामनगर हिंगा सुरू आशिल्ल्या स्टोन क्रशराचो अभ्यास करून अहवाल सादर करचो आदेश. आमदार आर.व्ही. देशपांडे, जोयडा. रामनगर ग्रामपंचायत वाठारात चलच्या स्टोन क्रशरा लागून पर्यावरण संवर्धन कायद्याचे उल्लंघन जाते आशिल्ल्यान स्थानिक लोकांक त्रास सहन करचे पडटा. देखून हिंगा सुरू आशिल्ल्या स्टोन क्रशराचो अभ्यास करून पर्यावरणाचेर आणि स्थानिकांच्या आरोग्याचेर कितलो परिणाम जावपाक लागला हाचो अहवाल तयार करचो आदेश आमदार आर.व्ही. देशपांडे हेमी तहसीलदाराक दिलो. आमदार आर.व्ही. देशपांडे हेमी अचानक रामनगर हिंगा स्टोन क्रशराक भेट दिवन पळोवणी केली. रामनगर हिंगा वट्टे 6 स्टोन क्रशर असून तातूंतले 6 स्टोन क्रशर सुरू आसात. स्टोन क्रशरात करच्या सुरुंग स्फोटामुळे रामनगरांतली घरां हालोवंक लागलात. हाका लागून घरावेले पत्रे आणि घराचे नुकसान जाती आसा. तशेंच सुरुंग स्फोटा लागून हांगच्या बोरिंगाची उदकाची पातळी कमी जावंक लागला. देखून हांगच्या लोकांक उदकाचो त्रास सहन करचो पडटा. या क्रशरा लागून हवेत धुळीचे कण पसरते आशिल्ल्यान या वाठारांतल्या ग्रामस्थांच्या आरोग्याचेर परिणाम जावंक लागला. देखून या सगळ्या स्टोन क्रशराची चौकशी करून तांकां दिल्ले परवाने रद्द करचे अशी मागणी गांवकारांनी केली. त्याप्रमाणे आमदार आर.व्ही. देशपांडे हेमी स्टोन क्रशराची पळोवणी करून चौकशी करचे आदेश दिले. या वेळार जोरा तालुक्यात नव्या स्टोन क्रशराक परवानगी दिवूं जायना. तशेंच परवानो आशिल्ल्या स्टोन क्रशराचो परवानो रिन्युअल करचो ना अशी सुचोवणी आर.व्ही. देशपांडे हेमी तहसीलदार बसवराज टी हेमकां केली.
यावेळार जोडा तहसीलदार बसवराजे टी, CPI नित्यानंद पंडित, महसूल विभागाचे अधिकारी, रामनगर पंचायतीचे अधिकारी हजर आशिले। चुनाव में हमको 2000 और कम पड़ा है। वो समझे कि हम ही चलाए ये सब, ये जो कॉलेज है हमारे तो समझे, हमारा कोई संबंध नहीं है। ये जितना आदमी हमारा पहचान है, बाकी कोई पहचान के नहीं। खाली तो ये सब पार्टी के चोर है, हमारे खिलाफ है वो। ओमिनी वाहनाक चलता चलता अचानक लागलो उजो। अंकोला कारवार जिल्ह्याच्या अंकोला बाळेगुडी लागी राष्ट्रीय महामार्ग 66चेर चलच्या ओमिनी वाहनाक अचानक उजो लागिल्ली घटना घडली। मुर्डेश्वरच्यान गोवा वयची ओमिनी वाहन बाळेगुडी हिंगा अचानक उज लागिल्ल्यान चालकान आपलो जीव बचाव करून घेतलो। सुदैवान जिवीतहानी जाली ना हे नशीब। घटनास्थळार अग्निशामक दळाचे कर्मचारी येवन उज पालवयलो आणि मोठो अनाहूत टळलो। अंकोला पोलीस ठाण्यार या प्रकरणाची नोंद जाला। कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे सार्वजनिकाक कळवणी। उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी वा इतरांक IAS, KAS, IPS, बँक एक्झाम, पोलीस एक्झाम अशा हरेक तऱ्हेच्या अभ्यासासाठी चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या वाचनालयात पुस्तकाची खास व्यवस्था केला। 3 कॉम्प्युटर, वायफाय जोडणी, स्मार्टफोन, कॅरम बोर्ड, चेस, वाचनालयाच्या आवारात आकर्षक गार्डन आणि बसकेची व्यवस्था करून दिसा बातमीपत्र वाचतल्याक आणि अभ्यासासाठी डिजिटल लायब्ररीची मोफत व्यवस्था केला। कथा, कादंबरी, नाटक, कविता यासारख्या साहित्याची पुस्तकं असतात। या वाचनालयाचो कोणी बी लाभ घेऊ शकता, कोणाकच कसलेच बंधन ना। सरकारी सुटी तसेच प्रत्येक सोमवार, दुसरो आणि चौथ मंगळवार सोडून सकाळी 10 ते 12:30, सांजे 4 ते 7:30 वाजतापर्यंत या लायब्ररीचो मोफत लाभ घेऊ शकता, असे चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे इच्छुक सार्वजनिकाक कळयला। रानांतल्यान चलत येवच्या मनशाचेर आशिलान केलो जीव घेणो हल्लो। जोडा तालुक्यातल्या तिंबोली हिंगा जंगलांतल्यान चलत येवच्या एक मनशाचेर दंपारा अस्वलान जीव घेणो हल्लो केलो। या हल्ल्यात म्हाळुंगे महाराष्ट्र हांचो विटू शेळके वय 70 हेमी गंभीर जखमी जालात। अस्वलान जीव घेणो हल्लो केल्यानंतर सुद्धा विटू शेळके हेमी रक्तबंबाळ अवस्थेत आपल्या पाहुण्याच्या घरात पावलो। उपरांत गावच्या लोकांना रुग्णवाहिकेक संपर्क करून उपचारासाठी रामनगर हिंगा व्हयले। हिंगा प्राथमिक उपचार करून फुडल्या उपचारासाठी बेळगावात व्हयले। हे प्रकरण रामनगर पोलीस स्टेशनात नोंद जाला। विटू शेळके हेमी आपल्या पाहुण्याच्या घराकडे रामनगरच्यान चलत वयतालो। थिंगा तेगेलो नातू रोती आशिल्ल्यान ताका हातीसाठी तो वयतालो। राशेत गावच्या फुडें आयल्यानंतर रानांतल्यान गेल्ल्या पांय वाटेन तो चलत वयताना अचानक अस्वलान त्यांचेर जीव घेणो हल्लो केलो। या हल्ल्यात विटू शेळके हांगेलो एक डोळो निकामी जाल्लो असून तकली फुटून गेला। अशा गंभीर अवस्थेत तेमी सुमार 2 किलोमीटर चलत पाहुण्याच्या घरा पावले। शेताकडे गेला होता। कुठे गाव? कुठे झालं? कुठे? हा बेळगावचं आहे। तुमच्या गावाकडे जात होते का ते? नाव काय सर? विटू तानाजी शेळके, वय 60, बेळगावचे ते चालत जात होते का? कुठे? तिंबोलीला। एकटाच होते? किती वाजता झाले? मग गेला अस्वल पळून? कोणी बघितलं काय ते? देवीमनी घाटाच्या महिला खून प्रकरणाच्या 5 आरोपीक अटक। कुमटा पोलिसांनी कारवाई।
कुमटा 17 जुनाक शिर्शी तालुक्याच्या देवीमनी घाटाचेर मेळिल्ल्या झाडाचेर शिरकल्ल्या अनोळखी महिलेल्या खून प्रकरणाच्या 5 आरोपीक अटक करूंक कुमटा पोलिसांक यश मेळ्ळें. हे प्रकरण पूर्व योजना खुनाचे आसून या प्रकरणाचा तपास करून कुमटा क्रायम PSI संपत हेमी या खून प्रकरणात संबंधित मृत महिलेल्या संबंधिकाक काव्या, महेश, निलक्का, गौरम्मा आणि अमित हेमका अटक केला. मृताले समाजात वागणे बरे नाशिल्ले. मृत महिलेलो परपुरुषा कडेन अनैतिक संबंध आशिल्ल्यान आरोपीन मृताक रात्रीच्या जेवणा वेळार न्हिदेची गुळी दिवन गाढ न्हिदेत असताना गळ चिड्डून खून करून रातोरात देवीमनी घाटार हाडून सकल खाडीत मृतदेह उडोवन परत गेले अशें पोलिसांक तेमी कबुली दिला. सुदैवान ते मडे झाडार शिरकल्ले ग्रामस्थाक दिसले आणि पोलिसान हे प्रकरण हाताळन राज्यात बेपत्ता प्रकरणाची नोंदणीची चौकशी करून मृताल घोवान दिल्ल्या आपली बायल येल्लम्मा याने तनू बेपत्ता आसा म्हूण हावेरी पोलीस ठाण्यार दिल्ली तक्रार आणि या मृतदेहाच्या वर्णनाचे साम्य जुळिल्ल्यान संबंधित आरोपीक अटक करून या प्रकरणाचो खुलासो जालो आणि आरोपी आता पोलिसाले अतिथीत आलात. पोलीस पुढील तपास करतील आसात. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्यांनी 1 वर्सा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसाराक योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.